नमस्कार, आपण 16 संस्कारांची माहिती पाहिलेली आहे। या 16 संस्कारांच्या मध्ये गर्भाधान हा पहिला संस्कार आहे, त्याच्यानंतर गर्भाधान, पुंसवन, अनवलोभन, सीमंतोन्नयन, जातकर्म, नामकरण, निष्क्रमण आणि अन्नप्राशन। सर्वसाधारणपणे या 16 संस्कारांच्या यादीमध्ये आठव्या क्रमांकाचा संस्कार जो येतो तो अन्नप्राशन संस्कार आहे। असा आहे की जन्मतः शिशु जे लहान मूल आहे, जे शिशु अवस्थेमध्ये आहे आणि त्याला सुरुवातीला त्याचं पालन पोषण हे त्या मातेच्या दुधावर होत असतं, परंतु जेव्हा मूल हे 5 किंवा 6 महिन्याचं होतं तेव्हा मातेचं दूध हळूहळू कमी कमी करून त्याला बाहेरच्या दुधाची सवय केली जाते आणि त्यानंतर हळूहळू त्याला बाहेरच्या अन्नाची पण त्याला गोडी लावायला सुरुवात केली जाते। तर ज्या वेळेला त्या बाळाला प्रथमतः आपण अन्न शिजवलेलं त्याला भक्षणाकरता देतो किंवा त्याला त्याची चव देतो किंवा त्याला अन्न प्राशन म्हणजे त्याला ते अन्न सुरू करतो, भरवतो, त्यावेळेला जो संस्कार करणं अपेक्षित आहे शास्त्राला त्या संस्काराचं नाव आहे अन्नप्राशन संस्कार। एक विचार जर का असा केला तर तो जीव या जन्मामध्ये जन्माला आल्यानंतर भले त्याने मुलीचा मुलाचा कोणाचाही देह धारण केलेला असेल, परंतु हा देह धारण केल्यानंतर या जन्मामध्ये तो पहिल्यांदाच अन्नाचा स्पर्श त्याच्या जिव्हेला होणार आहे, त्याच्या जिभेला पहिल्यांदीच अन्नाचा स्पर्श होणार आहे आणि तो पहिल्यांदी अन्न भक्षण करणार आहे। मग अशा वेळेला शास्त्राचं म्हणणं असं आहे की केव्हा तरी त्याला ते अन्न प्राशन करू नका किंवा केव्हा तरी त्याला ते अन्न भरू नका, योग्य दिवस बघा, योग्य तिथी बघा, योग्य वार बघा आणि मंत्रपूर्वक अतिशय सन्मानपूर्वक हृदय भावपूर्ण अशा वातावरणामध्ये त्याला पहिल्यांदी त्या अन्नाची चव द्या आणि त्याला मग त्याच्यानंतर मग तो हळूहळू त्याला अन्न द्यायला हळूहळू सुरुवात करा। असं एक जगामध्ये बघायला आपल्याला मिळतं की कोणतंही लहान मूल असू दे त्याला जेव्हा पहिल्यांदा जे भरवलं जातं ते म्हणजे भातच भरवला जातो किंवा भाताची पेजच भरवली जाते। म्हणून अन्न ही जी संज्ञा आहे ती खऱ्या अर्थाने भाताला आहे। आपण जर का कर्नाटकामध्ये जर का गेलो तर तिथे अन्न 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 असं म्हणतात, म्हणजे अन्न म्हणजे भात, म्हणून त्यांच्याकडे चित्रान्न, बिसेविळी अन्न वगैरे असे अन्न म्हणजे भाताचा प्रकार। तसं अन्न ही भातालाच संज्ञा आहे कारण जन्माला आल्यानंतर तो जीव पहिल्यांदी जे भक्षण करतो, ज्याची चव त्याला दिली जाते तो भातच असतो आणि पुढे आयुष्यभर तो भात खाणारच असतो। असं आहे की बघा, भाताचं एवढं वैशिष्ट्य आहे, आपण भाताचं हवन सुद्धा करतो, मग भाताला एवढं महत्व का आहे? याचं कारण आपण जर का 8 दिवस भात खाल्ला नाही ना तर मग त्याचं महत्व आपल्याला कळेल। 8 दिवस जर का आपण भात खाल्ला नाही, नुसतं बाकीचे सगळे पदार्थ खात राहिलो तर आपल्याला असं आढळून येईल की आपलं जेवण झालं असं आपल्याला वाटणार नाही, एक समाधान लाभणार नाही, एक तृप्ती लाभणार नाही। पण नुसता संपूर्ण जेवण झाल्यानंतर दही भात ताक भात जर का आपण खाल्ला तर एकदम ढेकर येऊन जातो, आपल्याला सुद्धा तृप्त जेवण झाल्यासारखं वाटतं। म्हणून आपल्याकडे जेवणाची पद्धती सुद्धा अशी आहे, सुरुवातीला भातापासून वरण भातापासून आपण जेवायला सुरुवात करतो, गरम गरम भात, त्याच्यावरती गरम वरण, त्याच्यावरती लिंबू पिळून तूप घालून आपण जेवायला सुरुवात करतो आणि त्याच्यानंतर तो भात खाऊन झाल्यानंतर आपल्याकडे मधला भात असतो आणि नंतर शेवटचा भात असतो, म्हणजे मागचा भात त्याला म्हणतात आणि तो कढी भात किंवा ताक भात खाल्ला जातो। मधला भात म्हणजे साखर भात, मसाले भात, असा कुठला तरी चित्तान्न, चित्रान्न असा कुठला तरी भात असतो आणि सुरुवातीचा भात जो असतो तो वरण भात असतो। अशा पद्धतीने आपल्या जेवणामध्येच 3 वेळेला भात आपण खात असतो। कमीत कमी एकदा तरी भात खाल्ल्याशिवाय आपल्याला त्या खऱ्या जेवणाची तृप्ती मिळत नाही, हे मात्र अगदी नक्की खरं आहे। याचं कारण एकच, मूल जन्माला आल्यानंतर त्याला पहिली जी चव मिळालेली आहे, पहिलाचा जो त्याच्या जिव्हेला स्पर्श झालेला आहे ते तो भाताचाच स्पर्श झालेला आहे आणि त्यावेळेला त्याने भाताचीच पेज खाल्लेली आहे आणि तेव्हापासून तो आयुष्यभर भात खात राहतो आणि त्या खऱ्या अन्नानीच
हा सगळा देह पोसला जात असतो। आपल्या शरीरामध्ये जे काही पंच प्राण आहेत, त्यानंतर पंच ज्ञानेंद्रिय आहेत, पंच कर्मेंद्रिय आहेत, या सगळ्यांचं पोषण शेवटी जे होत असतं ना, ते शेवटी या अन्नामुळेच होत असतं। अहो या अन्नामुळेच जे अन्नाचं विघटन शरीरामध्ये होत असतं ना, त्याच्यातूनच रक्त बनतं, त्याच्यातूनच मांस बनतं, त्याच्यातूनच अस्थिधातू बनतो, त्याच्यातूनच शुक्र आणि वीर्य सुद्धा त्याच्यातूनच तयार होतात। म्हणून ह्या अन्नाला फार मोठं महत्व आहे। म्हणून रुचकर अन्न खाल्लं पाहिजे, योग्य वेळेला खाल्लं पाहिजे। आणि आपल्याकडे भोजन करताना तर सांगितलेलं आहे की वदने कवल घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता भूकाचे, जीवन करी जीवित्वा। समर्थ रामदास स्वामी या श्लोकामध्ये म्हणतात अन्न हे पूर्ण ब्रह्म, पूर्ण ब्रह्माची उपमा अन्नाला दिलेली आहे, इतकं अन्नाला महत्व आहे। आद्य शंकराचार्यांनी तर अन्नपूर्णा स्तोत्राचीच रचना करून आपल्या नित्य उपासनेकरता अन्नपूर्णा स्तोत्र देऊ केलेला आहे, इतकं अन्नाला महत्व आहे। म्हणून अन्न जर का नसेल तर माणसाचा शरीर सुद्धा पोषण होऊ शकणार नाही, किंवा त्या शरीरातल्या प्रत्येक पेशींना प्रत्येक अवयवांना शक्ती मिळणार नाही। आणि या अन्नामुळेच हा आपला देह वाढत असतो, पोषण त्याचं होत असतं। आणि आपण जी वेगवेगळी कार्य करत असतो, या कार्य करण्याकरता जी शक्ती मिळते ती शेवटी अन्नातूनच मिळत असते। म्हणून उपाशी पोटी आपल्याला काम नाही करता येत, पण भरल्या पोटी मात्र भरपूर काम होत असतात, ही आपली व्यवहारातला अनुभव आहे। म्हणून अन्नाला महत्व आहे। पण हे अन्न प्राशन या जन्मामध्ये मी जेव्हा पहिल्यांदा करणार आहे, तेव्हा त्याची सुरुवात ही चांगल्या मुहूर्तावर व्हावी याचा विचार आपण जरूर केला पाहिजे। कारण आज माझं जन्माला आलेलं बाळ पहिल्यांदा भात खाणार आहे, पहिल्यांदा भाताची नाजूक पेज पिणार आहे, मग ती सुरुवात जी आहे ती चांगल्या मुहूर्तावर चांगल्या वेळेला झालेली पाहिजे। म्हणून जो संस्कार करायचा आहे तो अन्नप्राशन संस्कार, अन्नप्राशन म्हटलेलं आहे। कारण आपण त्याला त्या बाळाला जे अन्न देतो ते लिक्विड स्वरूपामध्ये आपण त्याला देत असतो, आणि जे लिक्विड असतं ते प्राशन करावं लागतं, प्यावं लागतं। म्हणून या ठिकाणी अन्न प्राशन संस्कार म्हटलेला आहे। ते बाळ आणि त्या बाळाला चमच्यामध्ये त्या भाताची पेज दिली, मध त्याच्यामध्ये घालून दूध भाताची पेज दिली, तर ते बाळ मिटक्या मारीत ते प्राशन करतं, आणि म्हणूनच त्याला अन्न प्राशन म्हटलेलं आहे। मग हा जो संस्कार आहे अन्न प्राशन संस्कार, हा सर्वसाधारणपणे बाळ जन्माला आल्यानंतर 6व्या महिन्यात केला जाणारा संस्कार आहे। आणि 6व्या महिन्यात जरी हा संस्कार केला जात असला तरी थोडस असं आहे की बाळाच्या पचन शक्तीवरती, बाळाच्या आरोग्यावरती सुद्धा पुष्कळ गोष्टी अवलंबून आहेत। थोडक्यात वैद्यकीय शास्त्र किंवा आपले वैद्य किंवा डॉक्टर जेव्हा सांगतील तेव्हाच आपण त्याला अन्न प्राशन सुरू करणं, कारण ते त्याच्या प्रकृतीला धरून कितव्या महिन्यामध्ये त्याला अन्न देणं गरजेचं आहे हे आपल्याला वैद्य सांगू शकतील किंवा डॉक्टर सांगू शकतील, त्याप्रमाणे आपण ते ठरवावं। त्याची जी पचन शक्ती आहे, त्याची जी वाढ आहे, त्याप्रमाणे याचा विचार केला जातो। कधी कधी हे अन्नप्राशन पुढे पुढे जाऊन 8व्या महिन्यामध्ये 12व्या महिन्यामध्ये सुद्धा करावं लागतं। एखाद्या महिन्यामध्ये हे जेव्हा आपण अन्नप्राशन करतो त्याच्या बाबतीत असं म्हटलेलं आहे की त्या बाळाला जेव्हा दात येऊ लागतात ना तेव्हा अन्न प्राशन करावं असंही पण म्हटलेलं आहे। परंतु या ठिकाणी विधी भक्षण अन्न विधीमध्ये अन्न भक्षण असा शब्द वापरलेला नाहीये, भक्षण याचा अर्थ चावणे, इथे शब्द वापरलाय अन्न प्राशन। त्यामुळे दात आल्यानंतर अन्न प्राशन करायचं असा मुळीच त्याचा अर्थ नाहीये। जेव्हा त्या बाळाची शारीरिक योग्यता असेल, तंदुरुस्त बालक असेल, त्या योग्य वेळेला आपण हे अन्न प्राशन करवलं पाहिजे, कारण ते प्यायचं आहे, भक्षण करायचं नाही, चावायचं नाहीये। त्यामुळे दात असणं त्या संस्कारामध्ये अपेक्षितच नाहीये। खिरीसारखा हलका पातळ पदार्थ त्याला प्यायला द्यायचा आहे, त्याचं सेवन त्यांनी करणं हे तिथे अपेक्षित आहे। आणि या अन्नाच्या सेवनाने त्या बालकाच्या ठिकाणी विपुल अन्नाची आवड निर्माण व्हावी हाही एक त्यातला हेतू आहे। आणि अन्नाची आवड निर्माण झाली की ते अन्न भक्षण तो बालक करत राहील आणि ते बालक सुदृढ आणि भविष्य काळामध्ये अत्यंत तेजस्वी असं होईल, हीच कामना या अन्न प्राशन संस्कारामध्ये आहे।
नेहमीप्रमाणे प्रत्येक संस्कारामध्ये जसं गणपती पूजन असतं त्याच्या आधी आपण त्या अन्नप्राशन संस्काराचा संकल्प येतो. गणपती पूजन आहे, पुण्यावचन आहे, या सगळ्या गोष्टी प्रत्येक संस्कारामध्ये जशा करायला सांगितलेल्या आहेत तसं याही संस्कारामध्ये सांगितलेलं आहे. आणि त्या सगळ्या गोष्टी करत असताना जो या अन्नप्राशन संस्काराचा मुख्य संकल्प आलेला आहे तो अत्यंत महत्वाचा आहे. तो संकल्प असा आहे की मम अस्य शिशो हो किंवा मम अस्य बालिकायाहा, माझ्या मुली करता किंवा मुला करता. मातृगर्भ अमंगल प्राशन शुद्ध्यरथम अन्नादि ब्रह्मवर्चस तेज इंद्रिय आयुर्बल लक्षण फलसिद्धि बीजगर्भ समुद्भव एनोनिबर्हण द्वारा श्री परमेश्वर प्रीत्यर्थम अन्नप्राशनाख्यम कर्म करिष्ये, असा या संस्काराचा संस्कृत संकल्प आहे. असं सांगितलेलं आहे की या संकल्पाचा अर्थ होतो की मी या बालकाला अन्न भरवतोय, परंतु हे भरवत असताना कशाकरता मी हा अन्नप्राशन संस्कार करतोय. तर त्यांनी सांगितलं मातृगर्भ अमंगल प्राशन, आईच्या पोटामध्ये 9 महिने 9 दिवस ते बालक वाढत असताना एका पिशवीमध्ये वाढत असतं आणि त्या पिशवीमध्येच ते अन्न भक्षण करत असतं आणि त्या बालकाची वाढ झाल्यानंतर त्याचं त्या बालकाचं शी शू सगळं त्या पिशवीतच पडत असतं आणि त्याच्यातच तो राहत असतो. त्याला अमंगल गर्भ मल असं म्हटलेलं आहे आणि त्या मलामध्येच त्या अंधकारामध्येच ते बालक त्या पिशवीमध्ये असतं आणि त्याच्यातलाही काही भाग त्याच्या मुखातनं आपोआपच त्याच्या पोटामध्ये गेलेला असतो. तर इथे असा शास्त्रकारांनी शब्द असं म्हटलेला आहे अमंगल प्राशन, जे काही अमंगल गोष्टी त्याच्या आईच्या पोटामध्ये असताना गेलेल्या आहेत त्याच्यापासून त्याची शुद्धी व्हावी. आणि अन्नादि ब्रह्मवर्चस कामहा, अन्न हे पूर्ण ब्रह्म असं समर्थांनी म्हटल्याप्रमाणेच अन्नादि ब्रह्मवर्चस श्रेष्ठ अन्न त्याला सतत मिळत राहावं, त्या अन्नापासून त्याचं तेज वाढावं, त्याच्या प्रत्येक इंद्रियामधलं बल वाढावं, त्याचं आयुष्य वाढावं. आणि बीज गर्भ समुद्भव एन सहा निबर्हण, बीजापासून आणि क्षेत्रापासून आलेले जे सगळे दोष आहेत, पाप आहे, हे पाप निघून जावं, त्याच्यापासून ते निष्पाप बालक व्हावं, याकरता मी अन्नप्राशन संस्कार करतो, असा संकल्प या संस्काराचा आहे. हा संकल्प केल्यानंतर मग पुण्यावचन वगैरे सगळं करून घ्यावं. या संस्कारामध्ये विशेषत दूध आणि साखर असं एकत्र करून भाताची खीर बनवायला सांगितलेली आहे आणि ती भाताची खीर गरम गरम झाल्यानंतर थोडी ती गार करावी आणि त्याच्यामध्ये ती थोडीशी गार झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक थेंब दही आणि एक चमचा मध आणि 4 चमचे तूप घालायचं आणि असं तयार झालेलं मिश्रण एकत्र कालवायचं आणि एखाद्या काशाच्या चकचकणाऱ्या वाटीमध्ये किंवा चांदीच्या वाटीमध्ये किंवा ज्याला शक्य असेल सोन्याच्या वाटीमध्ये ते घ्यावं आणि ते मिश्रण घेतल्यानंतर सर्वात पहिल्यांदा इथे आपली भारतीय संस्कृती दिसते की जे माझ्या समोर अन्न आलेले आहे त्या बालकालाही यत्न तो संस्कार त्या अन्नाद्वारे पोचणार आहे. त्या अन्नाचा पहिल्यांदा मी देवाला नैवेद्य दाखवतो. देवाला नैवेद्य दाखवण्याच्या मागचं एक कारण असं आहे की जेव्हा तयार झालेल्या पदार्थांचा नैवेद्य आपण देवाला दाखवतो आणि त्यानंतर जेव्हा आपण ते भोजन करतो तेव्हा ते केवळ भोजन नसून तो भगवंताचा प्रसाद होऊन जातो. अहो विचार करा की आपला धर्म किंवा आपलं आपलं शास्त्र असं सांगतंय, अरे ते इतकं लहान बाळ आहे 5-6 महिन्याचं, त्याला तू पहिल्यांदा अन्न भरवतोयस, तू जे त्याला भरवतोयस ना अन्न त्याचा नैवेद्य आधी तू भगवंताला दाखव आणि मग त्याच्या प्रसाद रूप अन्न त्याला पहिल्यांदा सेवना करता दे, अन्न प्राशन करता दे. इतकी श्रेष्ठ भारतीय संस्कृती आपली आहे. बारीक सारीक विचार करण्यासारख्या गोष्टी पुष्कळ असतात. इथे हा संस्कार त्या देवाला तो त्याचा नैवेद्य दाखवायचा आणि त्याच्यानंतर आईच्या मांडीवरती त्या बालकाला बसवायचं एखाद्या पांढऱ्या आसनावरती किंवा आईच्या मांडीवर पूर्वेला तोंड करून बसवायचं किंवा जमिनीवरती एखादा पांढरा आसन घालायचं त्याच्यावरती त्याला बसवायचं आणि एखाद्या चांदीच्या चमच्यानी म्हणा सोन्याच्या चमच्यानी म्हणा चांगल्या
धातूच्या चमच्याने अत्यंत प्रेमाने आणि अत्यंत भावपूर्ण वातावरणामध्ये त्या चमच्याने किंवा सुवर्णाच्या चमच्याने त्या बालकाला ती खीर चाटवायची आणि त्यावेळेला एक मंत्र सांगितलेला आहे, अन्नपते नस्य नो देहान देहानमीवस्य सुष्मिणः प्रप्रदातारंतारिष ऊर्जन्नो देही द्विपदे चतुष्पदे। अर्थात अन्नपते ईश्वरा परमेश्वरा, आम्हाला या बालकाला निरोगी आणि आरोग्यदायक असे पराक्रम आणि पुष्टी यांनी युक्त असं अन्न आम्हाला मिळावं, असा मंत्र म्हणत त्या बालकाची तृप्ती होस्तोवर त्याला आनंद जिथपर्यंत येत राहतोय तिथपर्यंत ते त्याला भरवावं। आणि मग ते अन्न त्यांनी सेवन केल्यानंतर उरलेलं अन्न त्याच्या मातेने सेवन करावं। या अन्न प्राशन संस्काराच्या निमित्ताने अन्नदानही करावं की माझं बाळ आज पहिल्यांदा अन्न भक्षण करतंय, मग माझ्या आजूबाजूच्या परिवारातल्या मित्रमंडळीतल्या नातेवाईकांमधल्या आपल्या त्या बाळाच्या आजोळच्या मामा मामी किंवा कोणी तत्सम असतील यांना त्यानिमित्ताने बोलवावं आणि काहीतरी गोडधोड करून अन्नदान करावावं। आपलं बाळ आज पहिल्यांदा अन्न खात आहे ना, मग देवाला नैवेद्य दाखवला आणि इतरांनाही त्याचा प्रसाद म्हणून अन्नदानही त्या दिवशी करावावं असंही असं करणारे बरीच मंडळी आजही आहेत बरं। आणि या संस्काराच्या निमित्ताने अन्न प्राशन करावं आणि मग एकदा हे अन्न प्राशन झाल्यानंतर तिथून पुढे हळूहळू हळू त्या बाळाला तिखट कडू आंबट गोड खारट तुरट अशा वेगवेगळ्या चवींचे पदार्थ हळूहळू हळूहळू त्याला देत जायचं। असे सगळ्या चवीचे पदार्थ बाळाला इतक्या लहानपणापासून जर का खाण्याची सवय लागली ना, तर समोर आलेला पदार्थ हे मला आवडत नाही हे मला नको किंवा जेवण झाल्यानंतर काही पदार्थ ताटामध्ये टाकून देणं अशा सवयी कधीही त्या बालकाला राहत नाही। म्हणून अगदी लहानपणापासून सगळे पदार्थ खाण्याची सवय त्या बाळाला लागली पाहिजे, सगळे पदार्थ त्याला आवडले पाहिजेत, खारट तुरट तिखट सगळ्या चवी त्याच्या जिव्हेला व्यवस्थित जाणवल्या पाहिजेत आणि ते सगळे पदार्थ त्या सगळ्या चवींचे पदार्थ त्यांनी पुढे आयुष्यभर अन्न हे पूर्ण ब्रह्म त्याचा पूर्ण सन्मान करून ते कधीही न टाकता ते सेवन केलं पाहिजे। आजकाल आपण बघतो बरेच ठिकाणी की बरेच वेळेला आपण जेवायला बसल्यानंतर हे मला वाढू नका ते मला वाढू नका हे मला आवडत नाही ते मला आवडत नाही आणि एवढं करून असं न सांगता सुद्धा अगदी निष्ठुरपणे जेवण झाल्यानंतर पानामध्ये पदार्थ लोक टाकून तसेच उठून जातात। आपण यथेच्छ जेवावे असं म्हटलेलं आहे, आपण यथेच्छ जेवावं आपण टाकावं का पानामध्ये आणि ते टाकलेल्या अन्नाचं करायचं काय, वाया न दवडणे, उगाच टाकून देऊन ते अन्न वाया घालवून त्या अन्नपूर्णेचा अपमान होतो, ती अन्नपूर्णाही आपल्यावरती रुष्ट होते हा सगळा विचार आपण केला पाहिजे। म्हणून आपल्याला जेवढं जेवायचंय जेवढं खायचंय तेवढंच ताटामध्ये वाढून घेतलं पाहिजे आणि सगळ्या चवी आपल्याला आवडल्या पाहिजे कारण या सगळ्या रसांची आवश्यकता आपल्या शरीराला आहे। अहो तुरट रस पाहिजे, सगळी व्हिटॅमिन्स पाहिजे आपल्याला, आंबट रस पाहिजे, खारट पाहिजे, या सगळ्या चवींची रसांची आपल्या शरीराच्या पोषणाकरता खूप आवश्यकता आहे। मग ही सवय त्या बाळाला लागावी कशी, तर या अन्नप्राशन संस्कारानंतर हळूहळू हळूहळू मातेने त्या सगळ्या चवींची सवय त्या बालकाला करवायची आहे। इतकंच नव्हे तर जेवताना सुद्धा आपण जसं खातो ना की चोष्य पदार्थ, चोष्य म्हणजे काय की चोखून खाण्याचे पदार्थ, उदाहरणार्थ आंब्याच्या ज्या फोडी आहेत ती आपल्याला चोष्य म्हणजे चोखून खावी लागते, त्यानंतर लेह्य म्हणजे ओरपून खाणे म्हणजे ज्याला आपण बुरका मारणं म्हणतो किंवा ओरपून खायला लागते अशी म्हणजे खीर आपल्याला अशी ओरपून खावी लागते ताटातली, तर त्याला लेह्य असं म्हणतात म्हणजे चोष्य लेह्य। त्यानंतर खाद्य म्हणजे घास करून खाणे म्हणजे लाडू वगैरे असे जे पदार्थ असतात ते घासासारखे मुखामध्ये टाकून चर्वण करून ते आपल्याला खावे लागतात। त्यानंतर पेय म्हणजे दूध, त्यानंतर असे म्हणजे बघा चोष्य लेह्य खाद्य पेय आणि भक्षण, भक्ष्य करावे लागतात काही पदार्थ म्हणजे पोळी भाजी आहे, नुसती पोळी आहे किंवा दुसरे कुठलेही पदार्थ भाजी आपल्याला शिजवलेली चावून खावी लागते, हे जे चावून खायला लागणारे जे पदार्थ आहेत त्याला भक्ष्य म्हणतात।
मग या सगळ्या पद्धतीचं अन्नाची ओळख त्या बालकाला या अन्नप्राशन संस्कारानंतर करून द्यायची आहे हळूहळू. अन्यथा आपल्या शहरी संस्कृतीमध्ये वाढलेल्या बालकांना इतके पदार्थ खाण्याची पण सवय नाही. अहो एखाद्या हल्लीच्या चांगल्या मोठ्या मुलांना 10-12-15 वर्षाच्या मुलांना आपण जर का एखाद्या केळीच्या पानावरती सगळं जर का पदार्थ वाढून दिले तर त्याला कसं जेवावं हे पण समजत नाही, कुठले पदार्थ खावे हे पण समजत नाही, आणि कसं म्हणजे एखादं ताटभर जेवण सुद्धा कसं जेवावं, कसा त्या पदार्थांचा आस्वाद घ्यावा, कुठला पदार्थ पहिला खावा कुठला नंतर खावा याचा कुठलाही विवेक आज आपल्याला दिसून येत नाही. याचं कारण हेच की लहानपणापासून त्याला योग्य पदार्थांची सवय नाही लावली. व्यवस्थित ताट भरलेलं ताट आपण म्हणतो ना, भरलेल्या ताटामध्ये जेवता आलं पाहिजे. आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये जुने जे लोक आहेत आजही आपल्याला आपले आजी आजोबा पणजोबा यांचा काळ थोडासा आठवून बघा, केळीच्या पानावर कितीतरी पंचपक्वान्नाचं जेवण वाढल्यानंतर लोक जेवून यथेच उठत असत, हा आपला इतिहास आहे. याचाही आपण विचार केला पाहिजे. मग आपल्या बाळाला ती सवय कशी लागावी तर याचं लहानपणापासून आपल्याला या अन्नप्राशन संस्कारापासूनच त्याची खऱ्या अर्थाने सुरुवात होत असते. आणि म्हणून आता बघा काही पदार्थ जे असतात, रसाळ आंबा असा जो काही पिकलेला आंबा आहे तो दाबून दाबून मऊ करून तो असा चोखून खायचा असतो, त्यानंतर ऊस जो आहे तो आपल्या दातानी सोलून खायचा असतो, असं कितीतरी आता शहरातल्या मुलांना या गोष्टी माहीतच नाही. आणि त्यामुळे त्यांना मिळणाऱ्या नैस्त्या ते आंबाचा पिकलेला जो असा चोखून खाण्यामध्ये जो आनंद आहे, ऊस जो चोखून खाण्यामध्ये त्याची सोलून आपल्या दातानी खाण्यामध्ये जो आनंद आहे तो आनंद कितीतरी मुलांना आज मिळत नाही. आपण वेळोवेळी या सगळ्या गोष्टींचा ची चव आणि सगळ्या गोष्टींची ओळख, सगळ्या खाण्याच्या पदार्थांची ओळख या अन्नप्राशन संस्काराच्या निमित्ताने या बालकाला करून देणं याचंच नाव आहे अन्नप्राशन संस्कार. आणि म्हणून अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षां देही च पार्वती माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बांधवा शिवभक्ताश्च स्वदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णा माता की जय. या अन्नपूर्णेला अन्नप्राशन संस्काराबद्दल जी काही माहिती मी सांगितली ती तिच्या चरणी अर्पण करतो आणि या अन्नपूर्णेची कृपा आपल्याला सर्वांना लाभू देत, आपल्या जन्माला येणाऱ्या नवीन बालकांना लाभू देत आणि आज जे शिशु अवस्थेमध्ये आहेत त्या सर्वांना लाभू देत एवढीच कामना करतो. आणि हा अन्नप्राशन संस्काराचा व्हिडिओ मी या ठिकाणी समाप्त करतो. माझे हे व्हिडिओ अनेक संस्कारांच्या विषयी माहिती देणारे आहेत, अनेक आपल्या पूजेविषयी माहिती देणारे आहेत आणि अनेक चांगल्या गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आपल्याला हे व्हिडिओ जर का आवडले तर जरूर 2-3 गोष्टी करा. म्हणजे एक म्हणजे हा व्हिडिओ लाईक करा, त्यानंतर आपल्याबरोबर इतरांना हा शेअर करा आणि जेव्हा माझा चॅनल जर का आपण सबस्क्राईब केलेला नसेल तर तिथे सबस्क्राईब म्हणून जो ऑप्शन असतो त्याच्यावर क्लिक करा, सबस्क्राईब करा. शेजारी आपल्याला बेल असेल त्या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि त्या बेल आयकॉनवर क्लिक केल्यानंतर 3 ऑप्शन येतात, त्याच्यामधलं ऑल हे ऑप्शन निवडा. म्हणजे माझे सगळे व्हिडिओ आपल्याला नेहमी पाहायला मिळतील आणि मी एखादा व्हिडिओ जर का अपलोड केला तर त्याचं नोटिफिकेशन आपल्याला पहिल्यांदा प्राप्त होईल. म्हणूनच या ठिकाणी सांगितलेली माहिती आपल्या सर्वांकरता अर्पण करतो. मंगलमूर्ती मोरया.